ओबीसी समाजाचं आरक्षण जे आहे याच्यामध्ये नवीन वाटेकरी आम्ही येऊ देणार नाही, हे आरक्षण आम्ही कमी होऊ देणार नाही। एक गोष्टीचं आश्वासन हे आपल्याला मी निश्चितपणे या ठिकाणी देऊ इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण जे आहे याच्यामध्ये नवीन वाटेकरी आम्ही येऊ देणार नाही, हे आरक्षण आम्ही कमी होऊ देणार नाही। या आरक्षणावर कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण ही राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तयार होऊ देणार नाही। मराठा समाजाची जी काही मागणी आहे ती जे आरक्षण मी मुख्यमंत्री असताना 12% आणि 13% दिलं होतं ते आरक्षण पुन्हा मिळावं अशा प्रकारची प्रामुख्यानं त्या ठिकाणी मागणी आहे आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही आता क्युरिटिव पिटिशनचं काम हे सुरू केलेलं आहे आणि मुळातच सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या संदर्भात एक भोसले कमिटी आम्ही तयार केली होती आणि न्यायमूर्ती भोसलेंनी काही उपाययोजना सांगितलेल्या आहेत की ज्या आधारावर तो रिपोर्ट हा रद्द झाला तर त्या उपाययोजना केल्या तर तो रिपोर्ट हा सर्वोच्च न्यायालयामध्ये ग्राह्य होऊ शकतो, त्या उपाययोजना करणं देखील आम्ही सुरू केलेलं आहे। त्यामुळे ते जे काही आरक्षण आपण ओबीसी पेक्षा वेगळं हे मराठा समाजाला आपण जे दिलं होतं ते आरक्षण पुन्हा मराठा समाजाला कसं मिळेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी आहे। आपण जी काही न्यायमूर्ती शिंदेंची समिती तयार केलेली आहे ती विशेषतः त्या ठिकाणी ज्या लोकांचं मत आहे की आम्ही आधी कुणबी होतो आणि मग आम्हाला त्या ठिकाणी आता मराठा ठरवण्यात आलेला आहे तर या संदर्भातली पडताळणी करण्याकरता आणि मग त्या संदर्भात काही उपाययोजना असतील तर ती सुचवण्याकरता ही कमिटी या ठिकाणी तयार केलेली आहे। सरसकट हा मुद्दा कुठेही त्या समितीमध्ये त्या ठिकाणी घातलेला नाही आणि श्री जरांगे पाटील यांच्याकडनं जी आमच्याकडे शिष्टमंडळ आलं होतं त्या शिष्टमंडळाने देखील त्यावेळी जे प्रमुख लोक होते त्यांनी हे मान्य केलं त्या ठिकाणी की असा सरसकट शब्द त्या याच्यात टाकता येणार नाही कारण शेवटी सरकारने काही निर्णय घेतला तरी तो कोर्टात टिकायला पाहिजे, आपल्याला कुठल्या समाजाला फसवता येणार नाही। आणि म्हणून त्यामध्ये आता शिंदे समिती न्यायमूर्ती शिंदेंची समिती जी आहे ती त्या संदर्भात एक महिन्यामध्ये रिपोर्ट हा देणार आहे। म्हणून मला असं वाटतं की आत्ता तरी मराठा समाज कुणबी समाज ओबीसी समाज हा एकमेकासमोर उभा आहे अशी परिस्थितीची आवश्यकताच नाही आहे। कुठल्याही समाजाला एकमेकासमोर उभं करण्याचं कधीही सरकारच्या वतीनं होणार नाही। सगळ्या समाजाच्या समस्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या स्वतंत्रपणे सोडवल्या गेल्या पाहिजेत। एक समाज विरुद्ध दुसरा समाज अशा प्रकारची अवस्था जर महाराष्ट्रामध्ये तयार झाली तर मला असं वाटतं की एक महाराष्ट्राचं जे सोशल फॅब्रिक आहे ते देखील कुठेतरी अडचणीत येईल आणि म्हणून मी या माध्यमातून ओबीसी समाजाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो। राष्ट्रीय ओबीसी महासंघ असेल, सर्वशाखीय आपलं कुणबी ओबीसी महासंघ असेल, ओबीसी मुक्ती मोर्चाचे लोक देखील माझ्याकडे येऊन गेले, जेवढ्या संघटनेचे लोक आले या सगळ्यांना मी अतिशय विनम्रतेनं आश्वासित करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाज जो आहे त्याच्या आरक्षणात कुठेही ते आरक्षण कमी करणं कुणाला दुसऱ्याला देणं अशा प्रकारचा निर्णय सरकार या ठिकाणी घेणार नाही, घेण्याचं कारण देखील नाही आणि मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भातली घोषणा केलेली आहे। महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।